will be amended. But it is a central law. Unless you get concurrence of the President of India, this law cannot be made law. So you have to take this bill over there, ring pass Kalyan Kainzashna Dunti Norsak. Second, these central laws which are coming in by consolidating all the acts will be central laws, nothing Goa specific. What you can do now is Goa IDC can be amended because industries is with you under state list, list 2, and factories and boilers come under concurrent list. So when it is industries is with you and you are brought in industrial law, even land is under 18, entry 18 of list 2 with you. Therefore, you're giving the land. That's what I pointed out. You can amend that and you can bring the provision. I'm not saying about the other establishments outside. I know the controversies which will arise. But I'm not asking even the government, nor will I make foolish suggestions, put it and get yourself burnt. No. What I'm saying, what you can do is what is within your jurisdiction. That is what we are demanding. You do it. At least first step, you protect in the industrial areas which can be done. Even otherwise, whatever you may have the powers under list 2, of industries which can be subsequently brought in, that you can defer later. But this amendment, why should you not bring it? Speaker sir, in future the sapaini ekda hai after the March 25 implement zale upran ami definitely as a regarding the IDC ani jo tajo vichar karpak shakta mun maji request asa taka tachani fati gauchu because sir they late that before March 2025 we have to do an amendment now 2025 rale it will be so sangot te pase record ne speaker sir postmortem jatale atta cha ghadi maka disa e time vela postmortem jatale sagle ahai title motle khub begin jatale speaker sir Niamdar. No, we are not taking back. We'll go division, for voting. Mark, division. Division we want. We'll go in for a voting and we'll see division. आता हाँ कालू श्रीराम थराव सभागृहत मतदान घता बर्थडे तो गली मात्र राव राती आता हूँ श्री कालू श्रीराम थराव सभागृहा मतदान घता जंका वो थराव मान्य आसा ते अपने जागे उबे रह उबे आशि 1 2 3 4 5 6 7 जे मान्य आसा ऑल इन फेवर ऑफ गोवा इन फेवर जो मान्य आसा ते 7 8 8 8 8 7 वजा बसून घ्या जका मान्य ना ते उभे रावचे 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20 23 23 23 by 7 यस बसून घ्या ना म्हणताचे म्हणणे मान्य झाले ना म्हणताचे म्हणणे मान्य झाले वो ठराव नकारलो नेक्स्ट श्री विरेश बोरकर स्पीकर सर आय स्टँड टू स्पीक ऑन माय प्रायव्हेट मेंबर रेझोल्युशन स्पीकर सर दिस हाऊस स्ट्रॉंगली रिकमेंड्स द गव्हर्नमेंट दॅट द सॉल्ट पेन ओनर्स अँड कल्टिवेटर्स बी given additional support and financial assistance in order to revive, protect and most importantly save the old age practice of traditional salt production
and to make a special budget provision which will help in repair of bans, dukes and Swiss gates that are close to this salt pans. Speaker sir, passport karta lata sang mare tu passport ek minute ha tharav sir sabhagram kar sat vat atulet ha ejer ek unstart question aille ani te aaye next session na postpone kidya kelle ani ye na na ye resolution javna sa on the same subject हाँ कि संगपा सोता एक्चुअली ये पैले हमें इंडस्ट्रीज डिपार्टमेंट अंडर आसले मागी ते आमी हैंडीक्राफ्ट जबाबदारी दिली थिंगा कहीं जाऊना हाँ सीरियस आसा कि इट इज अ ट्रेडिशनल ऑक्युपेशन अंडर एमएसएमई हुई तरी एक स्कीम बसोन अंडर सम बजेट हेड आई वॉन्ट टू हेल्प द सॉल्ट पीपल समझल न तेका लागोन मुद्दम हाँ नेक्स्ट सेशन पोस्टपोन केला सो एज अगेन्स्ट दैट यू प्लीज विड्रॉ योर रेजोल्यूशन हाँ करता स्पीकर सर मांडपाक तरी दी अरे मिनिस्टराक जर जाय तेका सारखे आत उत्तर दिवपाक जाय तो पोस्टपोन करू शकता लहान मनशाचे जे मीठ काढता त्यांची काळजी सरकारकडे आहा तू मानले तुझे नेक्स्ट सेशनाक गेले पोस्टपोन म्हटले पोस्टपोन मरे पोस्टपोन म्हटले नेक्स्ट सेशन आडिया मरे एक त्यांना तुका सांगतो उमके त्यांना हेल्प करता उमकी उमची स्कीम काढला अरे राव राव रे त्या आणि एक्सप्लेनेशन दाखा नेक्स्ट सेशन पोस्टपोन म्हटले तू आंसर यांता दी जाल आंता घे तू सगळे उलयता स्पीकर आर यू आंसरिंग नाउ देन डोंट से पोस्टपोन पोस्टपोन दोडनू आंसर इतलोच की आम्ही त्यांना हेल्प करपाचे आहा इंदू सांगपा किदे रॉंग आहा कर जाते क्लियर भी लाइट बदू गेली स्पीकर सर मुख्यमंत्री हंगा आसा म्हणून हांव इतलेच सांगू सोदता खूब ओडीपी चालू आहात सॉल्ट पेना हजे पहिली कन्वर्ट करून बिल्डिंग आयल्यो आहा नॉर्थ गोवान हे झाले आहा हांव जेव्हा टाउन प्लॅनिंग मंत्री आशिल्लो त्यांना हांवें सॉल्ट पेना काढिल्ली जी कन्वर्ट केली पोस्टपोन झाले विजय बाब एश्योरंस दी म्हणता विजय सरदेसाई ठराव जो आसा एडमिट केल्लो आसा एक एक काम एडमिट केल्लो आसा मंत्र्यान सांगले असं की नेक्स्ट सेशनाक स्पीकर सर नेक्स्ट सेशन पोस्टपोन नेक्स्ट सेशन व्यवस्थित उत्तर मेळटलो म्हणजे डिस्कशन नेक्स्ट सेशन मोदी कन्वर्ट करू नका भाटा तू तेका सर तेच तेच सीएमान एश्योरंस दिवप मरे नेक्स्ट रेजोल्यूशन श्री सॉल्ट पेना श्री उल्हास तुयेकर स्पीकर सर एक मिनिट एक सॉल्ट सॉल्ट पेन सगळे लिस्ट आउट करपाक सुरुवात करता आम्ही ती आणि कन्वर्ट जाऊची चोपडे लोकांचो डिमांड आहा सॉल्ट पेन करून जाय शीत खुणे मीठ खाता अरे स्पीकर सर होय कन्वर्जन नाशिल्लो पयलो श्री उल्हास तुयेकर मंत्री उलयनाका हांव केन्नाच नासलो मिनिस्टर एस्टाब्लिश स्पेशल फॅमिली कोड फॉर ईस्ट तालुका इन व्ह्यू ऑफ ह्यूज पेंडन्सी ऑफ केसीस इन सिव्हिल कोड थराव सभाग्रामकर असतात उलयत उलयत स्पीकर सर गोंयभर आमच्या सिव्हिल कोडान आम्ही पळता